तशा या गावातील पुष्कळ मुली पाहिल्या मी, पण ती सगळी टार्गट लग्न झाल्यावर त्या नवऱ्याचा खेळ खंडोबा करून टाकते. मला हेच पाहिजे आणि मला तेच पाहिजे म्हणून. कुणी मागतात मॅक्सी तर कुणी मागतात टॅक्सी. आईला सगळं सेक्सी. हजार भानगडी. हे बाबा मारुती राया, तुझ्यासारखं आयुष्यभर हा जीवन ब्रह्मचारी राहिलेलं मला परवडेल, पण असल्या टार्गेट मुली नको रे बाबा झालं माझ्या नशिबात. मारुती राया, मारुती राया, काय माल आहे. जशी काय स्वर्गातून अप्सरात उचलल्याचा भास होतोय मला. बाबा मारुती राया, तुझी कळणीची नारी, तू माझ्यासाठी खास आकाशातून परी पाठवलीस. रामू, माझ्या प्रिय भक्ता, माझ्यावरील तुझी ही अपार भक्ती पाहून मी तुला प्रसन्न झालो आहे. माझ्यावरून तुला जे काही हवं असेल ते मागून घे, मी तुला जरूर देईन. मारुती राया, तुम्ही? होय वस्ता, माझ्या या जगात निस्सिम भक्त आहे. त्याच्या हाकेला ओढ देऊन मला धावून यावंच लागतं आणि त्यांची मनोकामना पूर्ण करणं माझं कर्तव्य समजतं. बोल, काय आहे तुझी इच्छा? ती मी जरूर पूर्ण करीन. मारुती राया, हा, लवकर बोल, मनात संकोच बाळगू नको. मारुती राया, मला काही नको, पण तुम्ही मागायचा म्हणून आग्रह करतात म्हणून मी मागतो. मला या मुलीची लवकरात लवकर भेट करून द्या. तथास्तु. उठ बालका. काळ्या सांगल्या तू, मला वाटलं मारुती प्रसन्न झाला म्हणून. आता गारवावर किदळतोस कशाला? अरे किदळू नका आणि काय कर रडू. पण सांगू मी तुला चांगलाच बनवला. अरे बाबा, बस कर असं किदळणं. आमचे मालक वर आहे. जर त्याने ते ऐकले तर हंटरने पाठीची चांगली सोडायला माझ्या पुढे पाहणार नाही ते. पण रामू, मी तुला आज ना चांगलाच बनवला मी तुला. अरे चालायचं ते. जीवनात एकमेकाची फटफटीती करायची व जीवनाचा आनंद लुटायचा, हीच खरी जीवनाची मजा आहे. नाहीतर आम्ही जीवलग मित्र ते कसले काय नाही. रामू तू ना तू. अरे बाबा, जर तू आता बंद केलं नाही तर धुनावर लाट घ्यायला नाही तुझ्या. बरं बाबा, मी माझ्या तोंडाला कुलूप लावतो. हा, आता बोल, तुला काय बोलायचं आहे? आधी मला एक सांग, हा फोटो कोणाचा? तो माझा ओळखीच्या मैत्रिणीच आहे. म्हणजे प्रेयसीचा नक्कीच नाही. हे सम्या, तिच्यावरून माझी ओळख करून देणार आहे. कशाला? लाईन मारायला? अरे लाईन मारायला नाही तर लाईन जोडायला. आराम खोरा, माझ्या प्रियाशी मध्ये असं काही गोष्ट कंबरच नाट झाली. तूच तर म्हणालास की तुझी मैत्रीण आहे म्हणून, म्हणजे ही तुझी प्रेयसी सुद्धा आहे तर. अरे तुझ्याशी म्हणून काय विचारतो? सारखी 2 वर्ष झाली मी तिच्यावर लाईन टाकतोय. साली जवळच घेईल, जवळ घेईल तर शपथ लॉन्गकट में शॉर्टकट व्हायचं ते शॉर्टकट में लॉन्गकट होत आहे. लवकर शॉर्टकट हे आहे कसलं गौड बंगाल? अरे म्हणजे असं आहे, मी माझा तिच्या बरोबर जुळवायला बघतो, पण ती साली करंट मारते. अरे तिला माझं हवं आहे. काय ते? सात्विक प्रेम. साल्या बत्तीशी घशात घाली तुझ्या मी माझ्या प्रियसी बद्दल असं बोलशील तर. शामू, हे काही खरं नाही बुवा. आपण असे आपापसात भांडण्यापेक्षा असं केलं तर कसं? आपण तिच्यावर सारखं सारखं प्रेम करूया. तू अर्ध, मी अर्ध. अर्ध अर्ध? पण ती आम्हा दोघांना पुऱ्या कशी? अरे महाभारतातील द्रौपदी 5 पांडवांना पुरली, ती कशी? अरे ती झाली ना पुराणातील कथा. आता हे सध्या कलियुग आहे ना. कलियुग असलं म्हणून काय झालं? आणि तू वाचतोच ना दररोज पेपर मध्ये, अमक्याची बायको तमक्या बरोबर पळून गेली म्हणून. तसंच ते. काय ते? तू प्रथम कर, मी नंतर करतो. काय ते? प्रेम रे, दुसरं काय? असं म्हणतो सोय. मग होऊन जाऊ दे तुझ्या मनासारखं. तर मग दे टाळी. हे होईना बा.
करतो तुझी भीक नाही मिळाली मी गमरतो आज पाहुनी मी धुंद धुंद झालो तुझे गोरे गाले बघुनी मी वेळा पिसा झालो तुझे गोरे गाल हे बघनी मी धुंद झालो तुझे गोरे गाल हे बघनी मी धुंद झालो तू दिसती शेती साधी तू माझी जीवन साथी तू दिसती शेती साधी तू माझी जीवन साथी मी पल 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 प्रेम तुझ्यावर करतो तुझी प्रीत नाही मिळाली मी गमरतो आज पाहुनी मी धुंद धुंद झालो तुझे गोरे गाले बघुनी मी वेळा पिसा झालो तुझे रूप आज पाहुनी मी धुंद धुंद झालो तुझे गोरे गाले बघुनी मी वेळा पिसा झालो तू दिसती तिची साधी तू माझी जीवन साथी तू दिसती तिची साधी तू माझी जीवन साथी मी पल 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 प्रेम तुझ्यावर करतो तुझी जीत नाही मिळाली मी गमरतो मी पल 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 प्रेम तुझ्यावर करतो तुझी जीत नाही मिळाली मी गमरतो तुझी जीत नाही मिळाली मी गमरतो अरे हे रामो मित्रा आता आपली काही धडकत नाही आता आम्ही मेलोच म्हणून समज आमचे मानव इकडेच येत आहेत खाली आल्यावर ते आमची चांगली खरडपट्टी करतील रामो शामो अरे तुम्ही दोघांनी असून इथे अरे माडीवर साफसफाई कोण करणार तुमचा बाप की काय ते कसे करतील मालक माझा बाप तर 10 वर्षापूर्वी स्वर्गाचं तिकीट काढून कैलासात जाऊन बोलतोय आणि मालक अजून मला हे सुद्धा माहित नाही की बाप कसला असतो तो माम्या तू बापाशिवाय जन्माला आलास की कुठून आकाशातून टपकलास मला तुमची ही फालतू बडबड ऐकायची नाही आहे चला दोघांनी आपापल्या कामाला निघा रेश्मा अगं हे रेश्मा आले आले मला हाक मारलीत बाबा होय तुझ्याशी काही महत्वाचं बोलायचं आहे मला कशाबद्दल माझ्या दृष्टीने तो महत्वाचा आहे आणि माझ्या घराण्याचा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे हा प्रतिष्ठेचा प्रश्न मी काही समजले नाही बाबा बेटी अगर तुला कल्पना नसेल तरुण मुलगी म्हणजे तिच्या बापाच्या जीवाला लागलेला अगदी खोर असतो
तिचा लग्न करून दिला की